2 वाट्या मी मटर घेतले, ते जरा उकडून घेतले, 4 ते 5 मिनिटं उकडून घेतले. आता मिक्सरला लावूया. हे 4 मिरच्या घालते त्याच्यातच. 1 चमचा जिरं. आता मिक्सरला लावूया. थोडं जाडसरच वाटूया. उकडलेले 2 बटाटे घेतले मीडियम साईजच्या आणि हे असं थोडंसं जाडसरच मिक्सरला लावलंय. अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ, 1 चमचा आल्या लसणाची पेस्ट. हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. तुम्हाला चटपटा पाहिजे असेल तर तुम्ही चाट मसाला पण घालू शकता. आणि पाहिजे असेल तेवढं आता ह्याच्यात तांदळाचं पीठ नाहीतर बेसन सगळं मिश्रण आता सगळं मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला पाहिजे तेवढे गोळे करा. म्हणजे आता मी लिंबू एवढे करते. आता हे लिंबू एवढे गोळे करायचे असे आणि हे असं दाबायचं. लिंबू एवढे गोळे करूया आणि असे हे दाबूया. आता आपण ही कटलेस शॅलो फ्राय करणार आहोत. त्याच्यासाठी थोडासा रवा घेतलाय मी. आता तेल पण तापलंय. रव्याची अशी कोटिंग करून मीडियमच गॅस ठेवायचा, नाहीतर मग ते रवावरचा जळणार ना. ही अशी रव्याची कोटिंग करून अशी आता मी शॅलो फ्राय करते. हे अगोदर मटर आणि बटाटा ना बॉईल करून घेतलेले आहे. त्याच्यामुळे आता काय थोडंच असं 2-2 मिनिटांनी परतायचं. आता हे मी परतून घेते. मस्त आता गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता ह्या बाजूने पण थोडंसं भाजून घेऊया आपण.